आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सदलघ्याच्या वडगोले बंधूंनी ठेवला समाजासमोर आदर्श. महालिंग स्वामीजी कन्नड शाळेत 500 विद्यार्थ्यांना दूध वाटप. महाराष्ट्रात स्वाभिमानीने पुकारलेल्या दूध बंद आंदोलनाचा परिणाम सीमा भागातही जाणवला. मात्र येथील वडगोले बंधूंनी शिल्लक दूध महालिंग स्वामीजी कन्नड शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप करून समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. महाराष्ट्रात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दूध बंद आंदोलन सुरू केले आहे. याचा परिणाम सीमा भागातील दूध उत्पादकांवरही जाणवला. शिल्लक दुधाचे करायचे काय या चिंतेत दूध उत्पादक आहेत. मात्र येथील शेतकरी दूध उत्पादक सदानंद आणि दयानंद या वडगोली बंधूंनी आपले शिल्लक दूध येथील महालिंग स्वामीजी कन्नड शाळेत वाटप केले. सुमारे 500 विद्यार्थ्यांना दूध वाटप करून त्यांनी समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना महालिंग स्वामी मठ आणि गीमा आश्रमचे डॉक्टर श्रद्धानंद महास्वामीजी म्हणाले, वडगोले बंधूंचे समाजकार्य हे समाजाला दिशा देणारे आहे. विद्यार्थ्यांना दूध वाटप करून त्यांनी उल्लेखनीय कार्य केले असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. स्वागत व प्रास्ताविक करून राजेंद्र अमृत समन्नावर यांनी आभार मानले. यावेळी विजय पाटील, अजित नाईक, रावसाहेब वडगोले, उमेश मिठारे, तात्यासाहेब वडगोले, ॲडव्होकेट मारुती कुंभार, रवींद्र तोडकर, अनिल सुतार, सदाशिव पाटील, संतोष कोळी, मुख्याध्यापक कुके सर, शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थी उपस्थित होते. महानकारी न्यूजसाठी सदलगावहून प्रतीक कदम.